today's lecture. In previous lecture, we have studied that classification of. We have started the second chapter from the part 1, Science and Technology, and the name of the chapter is Periodic Classification of the Elements. Periodic Classification of the Element हा धडा आपण शिकण्यासाठी चालू केलेला आहे. आणि या धड्यामध्ये मागच्या लेक्चर मध्ये म्हणजे प्रीवियस लेक्चर मध्ये आपण या धड्यातला पहिला पॉइंट म्हणजेच डोबेरायनर नावाच्या शास्त्रज्ञाने एलिमेंटला पिरियॉडिकली किंवा एलिमेंटला त्यावेळेस जेवढं नॉलेज उपलब्ध होतं त्या उपलब्ध असलेल्या नॉलेजच्या नुसार त्यांनी एलिमेंटला क्लासिफाय कसं केलं किंवा डोबेरायनरनी कोणता लॉ सांगितला तो लॉ आपण पाहिलेला. त्या लॉच्या नुसार त्या लॉचं नाव होतं डोबेरायनर्स ट्रायड. डोबेरायनरचे त्रिकी. ट्रायड याचा अर्थ होतो तीन चे ग्रुप. आपण तो लॉ काल पाहिला. तो लॉ काय सांगतो, when the three elements are arranged in the group of the three, the first and the third element, their atomic masses, the mean of the atomic masses of the first and the third element is equal to the atomic mass of the second or the middle element. Let's see the one example of this particular. हा जो काही लॉ पाहिला ना आपण त्याचा एक एक्झाम्पल पाहू म्हणजे आपल्याला नीट कळेल. जो पहिला ट्रायड होतं त्या ट्रायडचं मधले एलिमेंट होते लिथियम, सोडियम आणि पोटॅशियम. लिथियम, सोडियम, पोटॅशियम. ली ना के हा तीनचा काय ग्रुप आहे. हा तीनचा एक ग्रुप. पहिल्यांदा काय केलं त्याने या ठिकाणा इन्क्रीजिंग ॲटॉमिक मासेस नुसार केलं होतं. आहेत का? लिथियमचा ॲटॉमिक मास नंबर असतो 6.9. याचा ॲटॉमिक मास नंबर असतो 39.1. हे आणि हा असतो 23. बरोबर. 6, 23, 39 इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ देअर ॲटॉमिक मासेस नुसार आहे. आता नंतर काय सांगितलंय, आता समजा या मधातल्याचा आपल्याला ॲटॉमिक मास नंबर माहित नाही. काढायचा कसा? डोबेरायनर ट्रायडचा लॉ. मीन ऑफ ॲटॉमिक मासेस ऑफ फर्स्ट अँड थर्ड एलिमेंट. मीन म्हणजे पहिला एलिमेंटचा ॲटॉमिक मास नंबर प्लस तिसऱ्या एलिमेंटचा ॲटॉमिक मास नंबर डिवाइडेड बाय 2. याचं जर उत्तर काढलं तर काय? 9 आणि 1 10, 9 6 15, 1 16. हातच्याला 1, 3 आणि 4 एका अंकानंतर पॉइंट 46.0 divided by 2. When we divide this by 2 we get the answer 23.0, and this is the exact atomic mass of the middle element, which is the sodium. हा आहे डोबेरायनरच्या ट्रायडचा लॉ. आता या डोबेरायनरच्या ट्रायडच्या लॉ मध्ये काही ड्रॉबॅक्स आहेत. ड्रॉबॅक्स म्हणजे हा लॉ फुल्ली फॉलो होतो का? नाही. त्या काळात जे 27 एलिमेंट शास्त्रज्ञांना माहिती होते त्यातले काही एलिमेंट मात्र हा जो तीनचा ग्रुप करून हे जे मीन वाला जो लॉ होता ट्रायडचा तो लॉ ते फॉलो करत नव्हते. याचाच अर्थ सायंटिस्ट डोबेरायनरनी जो काही प्रयत्न केला होता एलिमेंटला क्लासिफाय करण्याचा, त्यांचा अभ्यास सुटसुटीत व्हावा म्हणून तो प्रयत्न इथं फसला. म्हणजे आपलं क्लासिफिकेशन अजून पूर्ण झालंय का? नाही. याचाच अर्थ आपल्याला क्लासिफिकेशन साठी पुढचा अभ्यास करायचा आहे. and the next scientist who proposed the another theory for the classification of the element is known as Newland. Is known as Newland. The second scientist, Newland. Who was the Newland? Newland was the English scientist. एक इंग्लिश सायंटिस्ट होता ज्या इंग्लिश सायंटिस्टने एलिमेंटला परत काय केलेलं आहे? क्लासिफाय केलेलं. मग या इंग्लिश सायंटिस्टने काय केलं, त्याच्या काळामध्ये जे 56 एलिमेंट त्याला जे माहित होते ते सगळे 56 एलिमेंट त्यांनी सगळ्यात पहिले काय केलं, सगळ्यात पहिला त्यांनी सगळ्यांना इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ देअर ॲटॉमिक मासेस नुसार काय केलं? अरेंज केलं. इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ देअर ॲटॉमिक मास नुसार त्यांनी काय केलं? त्याला अरेंज केलं. हा झाला पहिला. आता डोबेरायनरने जसे या सगळ्यांना तीनच्या ग्रुप मध्ये पार पाडले होते ना, तसं न्यूलंडनी काय केलं? न्यूलंडनी या एलिमेंटला 8 एलिमेंटच्या ग्रुप मध्ये डिवाइड केलं. किती? 8 च्या याच्यामध्ये. He divided them
इन ग्रुप ऑफ 8. 8 याच्यात डिवाइड केलं म्हणून या नियमाला म्हणतात न्यूलँड्स ऑक्टेव. काय म्हणतात? न्यूलँड्स ऑक्टेव. ऑक्टेव या शब्दाचा अर्थ होतो अष्टक. ऑक्टेव या शब्दाचा अर्थ होतो अष्टक. अष्टक म्हणजे 8 जणांचा ग्रुप. तो एवढ्यावरच थांबला का? नाही. त्यांनी काय केलं, हा जो 8 एलिमेंटचा जो एक ग्रुप होता, त्या 8 एलिमेंटच्या एका ग्रुपला त्याने म्युझिक मध्ये जे 7 सुराचं किंवा 8 सुराचं जे एक सप्तक असतो ना, सा रे ग म प ध नि सा, त्या सप्तकाला या ऑक्टेव सोबत त्यांनी काय केलं, कंपेअर केलं. या ऑक्टेव सोबत काय केलं त्यांनी, कंपेअर केलं. आता आपण थोडस त्या संगीतातलं जे सप्तक होतं ते पाहिलं आपण. त्याच्याकडे काय असतं, सा रे ग म प ध नि, हे 7 वेगळे आणि 8व्यांदा परत काय येतो, सा पहिला. म्हणजे द फर्स्ट एलिमेंट ऑफ द ऑक्टेव गेट रिपीट्स ऑफ द फ्रिक्वेंट टाइम ऑफ इंटरवल. एका विशिष्ट टाइमच्या नंतर किंवा एका विशिष्ट अंतराच्या नंतर जो पहिला एलिमेंट होता ग्रुप मधला, तो एलिमेंट काय झाला, परत रिपीट झाला. याचा अर्थ काय, तर पहिला एलिमेंटच्या फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टी ह्या 8व्या एलिमेंटच्या फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टी सोबत काय दाखवत होत्या, सिमिलॅरिटीज दाखवत होत्या. and this particular rule is known as the Newland's octave rule. is known as the Newland's octave. For example, we will take one example. The first element is hydrogen, the smallest element in the world. सगळ्यात छोटा ॲटॉमिक मास नंबर असणारा एलिमेंट कोणता, हायड्रोजन. त्या काळात हायड्रोजनचे पुढचे जे एलिमेंट माहित होते, इन्क्रीजिंग ऑर्डर नुसार त्यांनी ते सगळे इथे 7 असे लावले. हा सा रे ग म प ध नि आणि परत सा. सा रे ग म प ध नि सा. आता हायड्रोजन, हेलियम, बोरॉन, कार्बन, सिलिकॉन, ऑक्सिजन, नायट्रोजन. हायड्रोजन, हेलियम, लिथियम, बोरॉन, कार्बन, नायट्रोजन, ऑक्सिजन. हे सगळे एलिमेंट काय आहेत, हे सगळे एलिमेंट कसे अरेंज केले, त्यांचा इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ ॲटॉमिक मास नंबर. याचा ॲटॉमिक मास समजा 2, याचा 4, 6, 10, 12, 14, 16 असे वाढत चालले. आता याचा पुढचा जो एलिमेंट आहे त्याचं नाव आहे फ्लोरीन. त्याचं नाव काय, फ्लोरीन. फ्लोरीनचा ॲटॉमिक मास नंबर असतं 18. फ्लोरीनचा ॲटॉमिक मास नंबर असतं 18. पण हा फ्लोरीन इथे पुढे दुसरा ग्रुप कोणता येतो का, नाही. हा फ्लोरीन परत खाली येऊन कुठे येतो, या 6च्या ग्रुप मध्ये, हायड्रोजनच्या ग्रुप मध्ये. फ्लोरीन ॲटॉमिक नंबर 18. तर ह्याचा अर्थ काय होतो मित्रांनो, याचा अर्थ असा होतो की पहिला एलिमेंट आणि 8वा एलिमेंट या दोन एलिमेंटच्या केमिकल आणि फिजिकल प्रॉपर्टी कशा असतात, सारख्या. कशा असतात, सारख्या. याचाच अर्थ हायड्रोजनच्या ज्या काही फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टीज असतील, सेम फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टीज कुणाच्या असतील, फ्लोरीनच्या. याचं उदाहरण हायड्रोजन. हायड्रोजन काय असतो, गॅस आहे. हायड्रोजन काय आहे, गॅस आहे. म्हणजे याची फिजिकल प्रॉपर्टी झाली, त्याचा स्टेट गॅसियस स्टेट मध्ये असतो. फ्लोरीन, परत फ्लोरीन पण काय आहे, गॅसच आहे. फ्लोरीन पण काय आहे, गॅस. म्हणजे यांच्या फिजिकल प्रॉपर्टी ज्या आहेत त्या कशा आहेत, सेम आहे. सेम गोष्ट जाते केमिकल प्रॉपर्टीच्या सोबत. तुम्ही आतापर्यंत जेवढी काय सायन्स शिकलाय तेवढ्या सगळ्या सायन्स मध्ये आपण काही कंपाऊंड पाहिलेले आहेत. त्या कंपाऊंड मधला एक कंपाऊंड आहे आपल्या सगळ्यांचा ओळखीचा आणि तो म्हणजे HCl. काय, HCl, हायड्रोजन क्लोराइड. हायड्रोजन क्लोराइड. आता असंच अजून एक कंपाऊंड जो आपण दररोज जेवताना खातो, तो जर पदार्थ जेवणात नसला तर आपण जेवण करत नाही किंवा वरतून घेतो पण तो खातोच. कोणता, मीठ, NaCl. या दोन कंपाऊंड कडे जर पाहिले तर काय कॉमन दिसतं, क्लोरीन, क्लोरीन. वेगळं कोण आहे, हायड्रोजन, सोडियम. क्लोरीन हा परत येतो फ्लोरीनच्याच खाली. जर हीच सिरीज पुढे गेली तर हा परत एकाच ग्रुप मध्ये.
क्लोरीन, फ्लोरीन, हायड्रोजन या तिघांच्या केमिकल प्रॉपर्टीज कशा आहेत? सारख्या. याचं उदाहरण HCl आणि NaCl. HCl आणि NaCl हे दोन्ही पण काय आहेत? सॉल्ट. काय? सॉल्ट. मीठ. काय? मीठ. मिठाच्या सगळ्या प्रॉपर्टी काय कशा असतात? सारख्या. याचाच अर्थ हायड्रोजन आणि फ्लोरीन याची केमिकल आणि फिजिकल प्रॉपर्टी कशी आहे? सेम. केमिकल आणि फिजिकल प्रॉपर्टी कशी आहे? सेम. मग आता परत आपण पहिला आपला जो उद्देश होता धडा शिकवायच्या आधी आपण जो इंटेन्शन आपलं होतं काय? एलिमेंटचं क्लासिफिकेशन करायचं. कशासाठी? त्यांचा जो आपल्याला अभ्यास करायचा होता तो अभ्यास सुटसुटीत आणि सोपा जावा म्हणून. मग हे क्लासिफिकेशन केल्यावर यांचा अभ्यास सोपा सुटसुटीत जातो का? हो सर. कसं काय? फक्त जर हायड्रोजनच्या प्रॉपर्टी लक्षात ठेवलं तर हायड्रोजनच्या खाली येणारे जेवढे सगळे एलिमेंट आहेत तेवढ्या सगळ्यांच्या ज्या केमिकल आणि फिजिकल प्रॉपर्टी आहेत त्या हायड्रोजन सारख्याच असतील. सेम गोज विथ हेलियम, लिथियम, बोरॉन, कार्बन, नायट्रोजन, ऑक्सिजन आणि ऑल अदर एलिमेंट्स. मग हा लॉ इथं फुलफिल झाला का? नाही. का नाही झाला? याच्यामध्ये त्या काळामध्ये जेवढे काही एलिमेंट माहित होते त्यामध्ये दोन भाऊ होते. कोण होते? दोन भाऊ. कोबाल्ट आणि निकेल नावाचे. कोबाल्ट आणि निकेल नावाचे. These are the two elements. या दोघांचं जर ॲटॉमिक मास तुम्ही पाहिलं तर ॲटॉमिक मास मधला जो होल नंबर असतो, होल नंबर म्हणजे काय? डेसिमल पॉइंटच्या डाव्या बाजूचा नंबर. डेसिमल पॉइंटच्या डाव्या बाजूचा नंबर, तो नंबर कसा होता? सारखा. तो नंबर कसा होता? सारखा. म्हणजे सपोज कोबाल्टचा ॲटॉमिक मास जर असेल 50.1 तर निकेलचा ॲटॉमिक मास होतो 50.2. कोबाल्टचा ॲटॉमिक मास जर 50.1 असेल आणि निकेलचा ॲटॉमिक मास जर 50.2 असेल तर याच्यामुळे काय झालं? त्याच्यामध्ये कन्फ्युजन निर्माण झालं आणि इथेच आपले न्यूलँड महाशय काय झाले? चुकले. त्यांनी काय केलं? या कोबाल्ट आणि निकेल या दोघांनाही एकाच ग्रुपमध्ये टाकलं. काय केलं? दोघांनाही एकाच ग्रुपमध्ये टाकलं. जेव्हा की प्रत्येक बॉक्समध्ये किती एलिमेंट बसत होते? फक्त एकच. इथे आपण हायड्रोजन आणि हेलियम या दोघांना पण 6 च्या खाली टाकलंय का? नाही. हायड्रोजनला 6 च्या खाली, हेलियमच्या रे च्या खाली लिहिलं. पण त्यांनी काय केलं? कोबाल्ट आणि निकेल हे दोन्ही पण शेजारी पक्के शेजारी एकाच ग्रुपमध्ये टाकले, जे की शक्य नव्हतं. आणि त्याचमुळे न्यूलँडनी जे क्लासिफिकेशन केलं होतं ते क्लासिफिकेशन पण इथे फेल गेलं. याचाच अर्थ सुटसुटीत अभ्यासासाठी एलिमेंटचं क्लासिफिकेशन करण्याची जी आपली गरज होती ती अजूनही फुलफिल झालेली नाही. म्हणून आपल्याला अजूनही पुढे जाऊन असा कोणता सायंटिस्ट होता का की ज्याने एलिमेंटचं पूर्णपणे व्यवस्थित क्लासिफिकेशन केले ते आपल्याला बघायचंय. आणि जे की आपण पाहणार आहोत पुढच्या लेक्चरमध्ये. इन द नेक्स्ट लेक्चर वी आर गोइंग टू स्टडी द मेंडेलियव्स पिरियोडिक टेबल, which was the milestone in the branch of the chemistry in the science. Hope so you will like it. So for today we will stop here. Today's lecture is over. If you like, share and subscribe.